विद्यार्थी मित्रांनो, साईसमर्थ मॅथ्स अकॅडमी या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे। विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये 7th क्लासमधील चॅप्टर नंबर 11 जे आहे सर्कल, त्या सर्कल चॅप्टर मधील प्रॅक्टिस सेट 42 चा स्टडी आपण करणार आहोत। विद्यार्थी मित्रांनो, प्रॅक्टिस सेट 42 मधील नंबर 1 चा जो क्वेश्चन आहे, कंप्लीट द फॉलोइंग टेबल, हा आपण आधीच्या व्हिडिओमध्ये घेतलेला आहे। त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर केलेली आहे। मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये प्रॅक्टिस सेट 42 मधील क्वेश्चन नंबर 2 पासून पुढे असलेले जे एक्झाम्पल आहेत ते आपण घेणार आहोत। मित्रांनो, प्रॅक्टिस सेट 42 मधील क्वेश्चन नंबर 2 पहा। इफ द सर्कम्फरन्स ऑफ अ सर्कल इज 176 सेंटीमीटर, फाइंड इट्स रेडियस। मित्रांनो, आपल्याला काय दिलेलं आहे की सर्कम्फरन्स दिलेला आहे, त्याला आपण परिघ म्हणतो। लक्षात घ्या, गिवन मध्ये दिलेली जी गोष्ट आहे मित्रांनो, ती आहे सर्कम्फरन्स। सर्कम्फरन्स त्याला आपण सी म्हणतो। तर मित्रांनो, सी ची किंमत दिलेली आहे 176 सेंटीमीटर। तर तुम्हाला रेडियस काढायची आहे। मित्रांनो, सर्कम्फरन्स चे दोन फॉर्म्युले आहेत मित्रांनो, लक्षात ठेवा। सर्कम्फरन्स काढण्याचे C = 2 पाय r, रेडियस दिली असताना सर्कम्फरन्स काढण्याचा हा फॉर्म्युला आहे। त्याच प्रकारे सर्कम्फरन्स C = पाय d, जर व्यास दिला असेल, डायमीटर म्हणजे d जर दिला असेल, तर सर्कम्फरन्स काढण्याचा हा फॉर्म्युला आहे। त्यानंतर याच्यामध्ये जी पाय ची व्हॅल्यू आपल्याला वापरावी लागते मित्रांनो, पाय म्हणजेच काय, याच्यामध्ये जर 22/7 किंवा 3.14 या व्हॅल्यूची किंमत आपल्याला त्या ठिकाणी टाकावी लागते। आता याच्यामध्ये पहा मित्रांनो, सर्कम्फरन्स दिलेला आहे आणि आपल्याला रेडियस काढायची आहे। त्यासाठी मी नंबर 1 चा फॉर्म्युला यूज करणार आहे। दॅट इज C = 2 पाय r। ओके, आता याच्यामध्ये C ची व्हॅल्यू आहे 176 = 2 into पाय ची व्हॅल्यू आपण 22/7 घेणार आहोत। 22/7 into r म्हणजे रेडियस आपल्याला काढायची आहे। आता याचं काय करायचं मित्रांनो, रेडियस काढायची आपल्याला, याचा अर्थ हा 2 आणि 22/7 हे या बाजूला आणायचे। देअरफॉर r = 176। आता हा 2 जर इकडे आणला तर रेसिप्रोकल म्हणजे व्यस्त करायचा, दॅट इज 1/2। मित्रांनो, 22/7 जर इकडे आणायचा असेल तर त्याचा रेसिप्रोकल 7/22 असा लिहिता येईल। ओके, आता याच्यामध्ये पहा, हा याच्या खाली 1 असतो। त्यानंतर आता 2 ने डिवाइड करतोय पहा मी याला, 2 1 जा 2, त्यानंतर 2 8 जा 16, 70 मधून 60 गेले, 1 उरला मित्रांनो, त्याच्यावरती 6 घेतले म्हणजे 16 झाले, परत 2 8 जा 16, याला पूर्ण भाग गेला। आता 22 ने मी 88 ला डिवाइड करतोय पहा, 22 1 जा 22, 22 4 जा 88। ओके, देअरफॉर r = इथे 4 आणि 7 उरला मित्रांनो, 4 × 7 दॅट इज 4 7 जा 28 सेंटीमीटर। आपल्याला काय काढायचं होतं मित्रांनो, रेडियस। देअरफॉर रेडियस ऑफ द सर्कल = 28 सेंटीमीटर। आपल्याला दिलेला होता सर्कम्फरन्स आणि आपल्याला काढायचं होतं रेडियस। याच्यातील क्वेश्चन नंबर 3 पहा। द रेडियस ऑफ अ सर्क्युलर गार्डन इज 56 मीटर. What would it cost to put a 4 round fence around this garden at a rate of 40 rupees per meter? याच्यात काय दिलंय मित्रांनो आपल्याला की एक सर्क्युलर गार्डन आहे। ओके, एक वर्तुळाकृती अशा प्रकारचं सर्क्युलर गार्डन आहे। तर त्याची जी रेडियस दिलेली आहे मित्रांनो आपल्याला, ती दिलेली आहे, r ची व्हॅल्यू दिली आहे 56 मीटर। ओके, ही रेडियस दिलेली आहे। तर त्या गार्डनच्या अवतीभोवती आपल्याला फेन्स म्हणजे कुंपण जे असतं ते करायचं आहे। तर 4 राऊंड मारायचे मित्रांनो, लक्षात ठेवा, या कुंपणाच्या अवतीभोवती आपल्याला 4 राऊंड्स मारायचे आहेत तारेच्या कुंपणाचे। तर त्या ठिकाणी तुम्हाला 40 रुपये पर मीटर या दराने तुम्हाला त्या ठिकाणी किती कॉस्ट लागेल हे आपल्याला त्या ठिकाणी विचारलेलं आहे। मित्रांनो, वर्तुळाकृती कुंपणाभोवती एक जो राऊंड येईल आपला तारेचा, तो राऊंड म्हणजेच त्या वर्तुळाकृती कुंपणाचा सर्कम्फरन्स असेल। अशा प्रकारे सुरुवातीला आपण सर्कम्फरन्स काढून घेऊ आणि एक राऊंड आल्यानंतर त्याला 4 ने मल्टिप्लाय केल्यानंतर तुम्हाला 4 राऊंड मारल्यानंतर जी लेंथ असेल त्या वायरची,
ती लांबी तुम्हाला मिळेल आणि त्या लेंथला नंतर तुम्ही 14 ने मल्टिप्लाय केल्यानंतर रेटने मल्टिप्लाय केल्यानंतर तुम्हाला लागणारी जी कॉस्ट आहे ती त्या ठिकाणी तुम्ही काढू शकाल. तर दिलेल्या गोष्टी काय मित्रांनो आपल्याला ते आपण पाहणार आहोत. तर रेडियस दिलेल्या गोष्टी पाहता याच्यामध्ये गिवन मध्ये काय काय दिले आपल्याला की रेडियस. ओके, रेडियस ऑफ सर्क्युलर गार्डन ते दिलेलं आहे मित्रांनो 56 मीटर. ओके, त्यानंतर आता आपल्याला काय काढायचं आहे त्याच्यात एक राऊंड मारल्यानंतर तो काय निघेल आपला सर्कम्फरन्स म्हणजे त्याला आपण परिघ असं म्हणणार आहोत. मित्रांनो आता सर्कम्फरन्स ऑफ द सर्क्युलर गार्डन circumference of circular garden C equal to 2 pi r. ओके, या फॉर्म्युल्याचा आपण यूज करणार आहोत. आता याच्यामध्ये पहा मित्रांनो की C इक्वल टू 2 त्यानंतर पाय हा जो दिलेला आहे त्याची व्हॅल्यू 22/7 इंटू r. r म्हणजे रेडियस दिली आहे 56. ओके, अशा प्रकारे दिलेल्या व्हॅल्यू आहेत. आता याच्यामध्ये पहा 7 ने मी 56 ला डिवाइड करतो. 7 1 जा 7, 7 8 जा 56. ओके, त्यानंतर आता काही मित्रांनो याच्यामध्ये यांचा मल्टिप्लाय करा. 2 जा 22 आणि 8 या तिघांचा मल्टिप्लाय करा. 22 2 जा 44 परत त्याला 8 ने मल्टिप्लाय करा. ओके, 8 4 जा 32 कॅरी ऑन 3 8 4 जा 32 32 प्लस 3 दॅट इज 35. अशा प्रकारे मित्रांनो याचा मल्टिप्लिकेशन आला 352 मीटर. अशा प्रकारे हा सर्कम्फरन्स आला. मित्रांनो आता एका राऊंड साठी लागणारी जी तार आहे तो म्हणजे आपला सर्कम्फरन्स. मग खाली लिहायचं लेंथ ऑफ वायर फॉर वन राउंड ऑफ फेन्सिंग इक्वल टू 352 मीटर. एका राऊंड साठी लागणारी तार जी आहे तिची लेंथ 352 मीटर इतकी आलेली आहे. आपल्याला 4 राऊंड मारायचे आहेत मित्रांनो. देअरफॉर खालच्या ओळीवर तुम्ही लिहू शकता लेंथ ऑफ वायर फॉर 4 राउंड ऑफ fencing equal to 4 into 352. यांचा मल्टिप्लिकेशन करा. 352 मल्टिप्लाय बाय 4 4 2 जा 8 4 5 जा 20 कॅरी ऑन 2 4 3 जा 12 प्लस 2 दॅट इज 14. याचा मल्टिप्लिकेशन आला 1408 मीटर. मित्रांनो आपल्याला कॉस्ट काढायची 40 रुपये पर मीटर या रेट प्रमाणे. आपल्याला खाली काढायचं आहे तुम्हाला मित्रांनो टोटल कॉस्ट ऑफ फेन्सिंग तारेचं कुंपण करण्यासाठी लागणारी तार म्हणजेच त्याला आपण रेट इंटू लेंथ ऑफ द वायर. रेट कितीला मित्रांनो 40 रुपये याप्रमाणे आणि तारेची लांबी आहे 1408. ओके, यांचा मल्टिप्लिकेशन आपण करणार आहोत 1408 मल्टिप्लाय बाय 40. ओके, आता हा 0 लिहून टाकायचा. त्यानंतर 4 ने पहा 4 8 जा 32 2 त्यानंतर कॅरी ऑन 3 4 0 जा 0 आणि हा 3 तसा लिहायचा 4 4 जा 16 कॅरी ऑन 1 4 1 जा 4 प्लस 1 दॅट इज 5. मित्रांनो त्यांचा मल्टिप्लिकेशन आला 56,320 रुपीज. पूर्ण तारेचं कुंपण करण्यासाठी लागणारा खर्च जो आहे कॉस्ट जी आहे ती 56,320 येईल. याच्यातील नंबर 4 चं एक्झाम्पल पहा. The wheel of the blue cart has a diameter of 1.4 meter. How many rotation will the wheel complete as the cart travel 1.1 kilometer? मित्रांनो याच्यात काय दिलंय की एक बुक कार्ट आहे, एक बैलगाडीचं चाक आहे. ओके, त्याचा डायमीटर दिलेला आहे तुम्हाला 1.4 मीटर.
अशा प्रकारचं एक आपण बैलगाडीचं चाक घेतलं मित्रांनो. ओके, याचा डायमीटर दिलाय तुम्हाला 1.4 मीटर. हा पूर्ण डायमीटर दिलाय. तर 1.1 किलोमीटर इतकं अंतर जायचंय आपल्याला मित्रांनो, लक्षात ठेवा. तर इथून तुम्हाला अशा प्रकारचं अंतर जे आहे ते 1.1 किलोमीटर अंतर आपल्याला जायचंय. तर त्यांनी काय विचारलं मित्रांनो याच्यामध्ये की 1.1 किलोमीटर अंतर जाण्यासाठी हे जे बैलगाडीचं चाक आहे याला किती रोटेशन करावे लागतील, म्हणजे किती वेळा ते फिरेल, हे तुम्हाला त्या ठिकाणी विचारलेलं आहे. मित्रांनो आता एक लक्षात ठेवा, बैलगाडीचं चाक समजा या पॉइंट पासून जर फिरायला त्याने सुरुवात केली तर हे पूर्ण राऊंड मारून तो परत त्या पॉइंट जवळ येईल, त्याला आपण सर्कम्फरन्स असं म्हणणार आहोत. म्हणजे एक पूर्ण राऊंड त्या चाकाचं ज्या वेळेस होईल त्यावेळेस तो एक सर्कम्फरन्स तयार होतील, बरोबर. मग अशा प्रकारे इतकं 1.1 किलोमीटर हे डिस्टन्स जाण्यासाठी ते बैलगाडीचं चाक किती वेळा फिरेल, त्याचे किती रोटेशन होईल, हे आपल्याला काढायचे आहे. दिलेल्या गोष्टींमध्ये पहा मित्रांनो, डायमीटर दिलेला आहे तुम्हाला. गिवन मध्ये काय दिलेला आहे, डायमीटर, त्याला आपण डी म्हणतो, तो दिलेला आहे 1.4 मीटर दिलेला आहे. त्या चाकाचा डायमीटर दिलेला आहे. मग आपल्याला सर्कम्फरन्स काढायचा आहे. ओके, मग सर्कम्फरन्स काढण्यासाठी पहा, खाली लिहायचं सर्कम्फरन्स ऑफ व्हील. ओके, गाडीच्या चाकाचा जो सर्कम्फरन्स आहे तो काढण्यासाठी डायमीटर माहिती असताना आपला जो फॉर्म्युला मित्रांनो तो पाय डी हा आहे. याच्यामध्ये पायची व्हॅल्यू घ्यायची 22/7 आणि डी ची व्हॅल्यू आहे 1.4. ओके, आता याच्यामध्ये 7 ने याला डिवाइड करता येईल मित्रांनो. 7 1 जा 7, 7 2 जा 14. पॉइंट नंतर एक घर आहे तर इथे सुद्धा पॉइंट नंतर एक घर लिहायचं. ओके, त्यानंतर 22 ने जर 0.2 ला मल्टिप्लाय केलं, 22 2 जा 44, त्यानंतर कॅरी ऑन 4 येईल. 22 0 जा 0 आणि हा 4 म्हणजे 4 आणि पॉइंट नंतर एक घर तर इथे सुद्धा पॉइंट नंतर एक घर. अशा प्रकारे 4.4 मीटर हा त्या चाकाचा सर्कम्फरन्स आला मित्रांनो. आता आपल्याला जे अंतर दिलेलं आहे किलोमीटर मध्ये आहे, आपला सर्कम्फरन्स हा मीटर मध्ये आहे, त्यासाठी किलोमीटरचं जे रूपांतर आहे ते मीटर मध्ये करून घ्यायचं. आता आपल्याला माहिती आहे मित्रांनो की 1 किलोमीटर इक्वल टू 1000 मीटर हे आपल्याला माहिती आहे. म्हणून 1.1 किलोमीटर डिस्टन्स जे दिलेलं आहे ते पहा, डिस्टन्स म्हणजेच दिलेलं आहे 1.1 किलोमीटर. दॅट इज द 1.1 into 1000. याला जर तुम्ही 1000 ने मल्टिप्लाय केलं तर याच्यामध्ये 11 लिहून टाकायचे. त्या ठिकाणी मित्रांनो 1 2 3 0 आहेत म्हणून 3 घर पुढे सरकवायचं. हा इथे तुमचा पॉइंट इथे 1 च्या मध्ये होता, हे एक घर, हे 2 आणि 3. अशा प्रकारचं हे जे रूपांतर आलं मित्रांनो हे मीटर मध्ये आलेलं आहे. मित्रांनो आपण असं लिहू शकतो की when the wheel complete the one rotation, it crosses a distance 4.4 मीटर. म्हणजे ज्यावेळेस ते चाक पूर्ण एक रोटेशन करेल मित्रांनो त्यावेळेस ते जे अंतर आहे ते 4.4 मीटर इतकं अंतर कापेल. तर 1100 मीटर कापण्यासाठी त्याला किती वेळा फिरावं लागेल, किती रोटेशन घेईल हे आपल्याला काढायचं आहे. त्यासाठी मित्रांनो फॉर्म्युला पहा, टोटल नंबर ऑफ रोटेशन इक्वल टू डिस्टन्स अपॉन सर्कम्फरन्स. मित्रांनो याच्यामध्ये पाहता डिस्टन्स आहे आपल्याकडे 1100 मीटर आणि सर्कम्फरन्स आहे मित्रांनो 4.4 मीटर. ओके, आता पॉइंट काढू आपण. पहा, पॉइंट नंतर एक घर असल्यामुळे वरती एक 0 वाढवून टाकायचा. दॅट इज इथे 2 0 होते, एक 0 घेतला आपण छेदामध्ये, मग काय होईल मित्रांनो 44 होईल. ओके, पॉइंट निघून गेला. आता याला 11 ने डिवाइड करता येईल. पहा 11 4 जा 44,
11 1 जा 11 आणि हे 3 झिरो त्या ठिकाणी देऊन टाकायचे. आता 4 ने 1000 ला डिवाइड करतोय पहा. 4 1 जा 4, 4 2 जा 8, त्यानंतर 2 वरती 0 घेतला 20 झाले. 4 5 जा 20 आणि हा 0 तसाच्या तसा लिहायचा. अशा प्रकारे त्याचं जे आन्सर आलं मित्रांनो ते 250. अशा प्रकारे मित्रांनो 1.1 किलोमीटर अंतर जाण्यासाठी या चाकाला 250 इतक्या वेळेस रोटेशन करावं लागेल. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू मित्रांनो.